Welcome dear student friends, I am Professor G.S. Mohalle, welcome you all in this video lecture. Dear students, in previous lecture we have discussed thermometers, we can say sensible bulb thermometer, that is we have discussed. And then second one, yes, what we have discussed in last lecture? Do you remember it, dear students? Yes, let's recapitulate. We have discussed this bimetallic thermometer. We have discussed the liquid in glass thermometer. We have discussed its operation, sensitivity, its advantages, disadvantages. Do you recall it? Its range, one is up to 1 to 0, where is minus 39 to 390 degrees Celsius, and one is 390 to minus 39 to 610 degrees Celsius. Okay, then after that we have started bimetallic thermometer, and in which we have discussed how this bimetallic thermometer shows us the reading, and but one parameter is left, that is the radius of this bimetallic strip. How we define the radius, or how we design the bimetallic strip, or what will be its radius? So for that case, dear students, we are having one empirical formula which I have discussed in last lecture, that is R is equals to T. Let me highlight it. See, is it okay now? R is equals to T into 3 1 plus whole bracket m, so whole bracket square plus 1 plus m into n in bracket m square plus 1 upon mn. Okay, divided by 6 alpha 2 minus alpha 1. T minus T0, 1 plus M0. And in this formula, what are these? T means what? T is nothing but this T. T is nothing but the combined thickness of the bonded strip. That is T1 plus T2. Manje T1 and T2, doganchi kay karu apni ite addition karu. What is M? M is the ratio. Ratio of what? Thickness of low to high expansion material. Manje T1 is the low expansion material and T2 is the high expansion material. Okay. Just N is the ratio of modulus of elasticity of low to high expansion materials, E1 upon E2. M ka hai? Thickness hai, low to high. And M ka hai? Modulus of elasticity, low expansion to high expansion. And alpha 1 and alpha 2 ka hai? Lower and higher coefficient of expansion respectively. Dear students, tumhale thermal expansion samajhte? तुम्ही मला सांगा, तुम्ही हे बघितलंय का सॉम मध्ये? तुम्ही थर्मल एक्सपान्शन थर्मोस्टेसिस बघितले होते. थर्मोस्टेसिस किंवा थर्मल एक्सपान्शन म्हणजे काय असते? यस, कोणी सांगू शकाल? तुम्ही ते चॅप्टर जर बघितलं असेल सॉम मध्ये, तुम्हाला लक्षात येईल की काय असते एक्झॅक्टली थर्मल एक्सपान्शन. थर्मल एक्सपान्शन म्हणजे काय असते? मेटलला, कुठल्याही मेटलला आपण जर हीट केलं तर एक्सपान्शन होते, त्याला आपण थर्मल एक्सपान्शन म्हणतो. एक्सपान्शन ड्यू टू द हीट, बरोबर आहे? मशीनिंगमुळे झालेलं एक्सपान्शन वेगळं, हिटिंगमुळे झालेलं वेगळं, ठीक आहे? मग काय टी इज द ऑपरेटिंग टेम्परेचर, आणि टी झिरो काय इनिशियल बॉन्डिंग टेम्परेचर. आणि आपण काय म्हणजे, जर आपण थिकनेस जर इक्वल केलं टी वन इक्वल्स टू टी टू, म्हणजे काय होईल? म्हणजे काय होईल? हा एम हा वन होऊन जाईल. समजतंय का तुम्हाला? एम काय होऊन जाईल? वन होऊन जाईल. आणि हा जर आहे, जर आपण असं मटेरियल घेतलं की ज्याचा मॉडेल ऑफ इलास्टिसिटी सारखा आहे, तर ई वन आणि ई टू जर सारखा घेतला तर काय वन होऊन जाईल? एन होऊन जाईल. आणि एम आणि एन जर वन वन झाले, इथं काय होईल? थ्री आणि प्लस हे पूर्ण वन होऊन जाईल. थ्री प्लस वन काय होईल? फोर अपॉन सिक्स. आणि हा परत एक होऊन जाईल, काय होऊन जाईल? हा यस, इथं वन प्लस एम म्हणजे टूचा स्क्वेअर फोर होऊन जाईल हा. आणि हा बघा इथे, समजतंय तुम्हाला? हा फोर होऊन जाईल. हे सगळं कॅन्सल जर केले आपण तर हा टू अपॉन थ्री असं आन्सर आपल्याला येऊन जाईल, ठीक आहे? इथपर्यंत की प्रॉब्लेम नाही आहे कोणाला? समजतंय सर्वांना? येस ऑर नो? चला तर समोर जाऊ आपण. समोर आपण गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की एक प्रॉब्लेम इथे तुम्हाला डिस्कस करायचा आहे आपल्याला. हे आपण काल ऍडव्हान्टेज डिसअडव्हान्टेज बघितले आहे, प्रॉब्लेम आपण डिस्कस करू. चला बघा, रेजिस्टर बोर्डवर बघा सर्व. हां, हे तर आपल्याला बघायचं आर टी डी आहे, हा रेजिस्टर थर्मामीटर. ओके, रेजिस्टन्स थर्मो
थर्मल डिवाइस असं म्हणू शकतो आपण त्याला. चला प्रॉब्लेम बघू. ते हा टॉपिक झाला, हा प्रॉब्लेम झाल्यानंतर आपण तो टॉपिक घेणार आहे. ठीक आहे, तर प्रॉब्लेममध्ये काय आहे, प्रॉब्लेममध्ये दिलेलं आहे आपल्याला एक बायोमेटॅलिक. हे प्रॉब्लेम विचारला आहे बरं विंटर 2010 ला. अ बायोमेटॅलिक मेटल स्ट्रीप इज कन्स्ट्रक्टेड ऑफ स्ट्रीप्स ऑफ निकेल क्रोमियम आयर्न अलॉय. म्हणजे निकेल क्रोमियम, निकेल क्रोम आयर्न अलॉय आहे एक. निकेल क्रोम आयर्न अलॉय समजतं तुम्हाला, हा अलॉय, अलॉय अलॉय स्टील, अलॉय स्टील. याच्यामध्ये आपण निकेल आणि क्रोम ऍड करतो. हे निकेल आणि क्रोम काय करतात याला स्टीलला, तर निकेल आणि क्रोम हे आहे स्टीलला करोजन रेजिस्टिव्हिटी, करोजन रेजिस्टिव्हिटी देतो आपल्याला. करोजन पासून स्टेनलेस स्टील आपण जसं म्हणतो त्याला, त्या टाईपचे स्टील आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काय केलं आहे, करोजन रेजिस्टिव्हिटी राहते. ठीक आहे, आणि इनवर्ट बॉन्डेड, आणि दुसरं काय इनवर्ट बॉन्डेड आहे, टुगेदर ऍट 25 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, द स्ट्रीप इज 50 mm लॉंग. हे काय स्ट्रीपची लेंथ आहे. ठीक आहे, गिव्हन डाटा लिहायचा डी स्टोन आपल्याला. 50 मीटर काय स्ट्रीपची लेंथ आहे. अँड इच मटेरियल हॅज थिकनेस ऑफ 1 mm. चला आपल्या कामाची गोष्ट झाली ही. 1 mm थिकनेस आहे म्हणजे काय म्हणू आपण, T1 इज इक्वल्स टू T2 इज इक्वल्स टू काय आहे, हा 1 आहे. T1 इज इक्वल्स टू T2 इज इक्वल्स टू जर 1 आहे डिअर स्टुडंट्स, तर आपण काय म्हणू शकतो, M1 आहे. आपण काय म्हणू शकतो, M हा 1 आहे. काय म्हणू शकतो, M हा 1 आहे. कारण M म्हणजे काय असते, रेशो ऑफ थिकनेस, लो थर्मल एक्सपॅन्शन टू हाय थर्मल एक्सपॅन्शन. हे दिसतंय का तुम्हाला, M हा M काय आहे, 1 आहे. समजलाय का तुम्हाला. चला तर समोर समोर डिअर स्टुडंट आपण, ठीक आहे, कॅल्क्युलेट रेडियस ऑफ कर्वेचर, कॅल्क्युलेट रेडियस ऑफ कर्वेचर प्रोड्युस्ड व्हेन स्ट्रीप इज सब्जेक्टेड टू अ टेम्परेचर ऑफ 200 डिग्री सेल्सिअस. म्हणजे स्ट्रीप काय आहे, 200 डिग्री सेल्सिअसला जर आपण दिली तर आपल्याला त्याचं काय काढायचं आहे, कर्वेचर ऑफ रेडियस. म्हणजे जर समजा स्पायरल आपण घेऊ तर याची रेडियस किती असेल, किंवा कॅन्टिलिव्हरमध्ये जर घेऊ आपण तरी त्याची रेडियस किती होईल, ही रेडियस ऑफ कर्वेचर. डिअर स्टुडंट्स एक गोष्ट समजून घ्या तुम्ही, मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, जसं आपलं जे थर्मामीटर होतं तसं थर्मामीटर सारखं काम आहे का, थर्मामीटरमध्ये आपल्याला डायरेक्ट रिडिंग घेता येत होतं, याच्यामध्ये डायरेक्ट रिडिंग घेता येते का आपल्याला, नाही घेता येत. याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट रिडिंग घेता येत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल ही एक कॅन्टिलिव्हर आहे, कॅन्टिलिव्हर बायोमेटॅलिक स्ट्रीप आहे. ठीक आहे, आणि हा एक मेटल आहे फॉर एक्झाम्पल. आता आपण हेच घेऊ ना, आपलं जे मेटल दिलेलं आहे आपल्याला ते निकेल क्रोम आयर्न अलॉय आहे, आणि हा इनवर बॉन्ड आहे दुसरा. याला कोणता कलर घेऊ आपण, सोबत हाच कलर मॅच होतो बरोबर. ठीक आहे, हे असं आहे. मग आता दोघांचा थर्मल एक्सपॅन्शन सारखा नाही आहे ना. हा स्ट्रीप आहे, बायोमेटॅलिक स्ट्रीप आहे, त्यामुळे काय होईल, याचं बिहेवियर थोडस वेगळं राहील. आणि याचं बिहेवियर जे आहे, प्रत्येक टेम्परेचरला फिक्स असेल. समजा 30 डिग्री सेल्सिअसवर एवढा हा बेंड होईल. ठीक आहे, 30 डिग्री सेल्सिअस चेंजवर समजा आपण येत आहे, मॅक्सिमम 160 डिग्री सेल्सिअस प्लससाठीच वापरू आपण मॅक्सिमम केसेसमध्ये. लोअर टेम्परेचरसाठी पण वापरू शकतो आपण, पण त्याच्यासाठी मग आपल्याला तसे अलॉय घ्यावे लागतील. कसे अलॉय घ्यावे लागतील, जे असे अलॉय जे लोअर टेम्परेचरला जास्त सेन्सिटिव्ह आहे. ठीक आहे, तर त्या केसमध्ये काय म्हणू आपण, त्या केसमध्ये आपल्याला हा कर्वेचर भेटेल, हा बेंड होईल, तो कर्वेचर आपल्याला मेजर करता येईल. किंवा हे स्पायरल जे असेल, स्पायरल तर आपल्याला पॉइंटरनीच दाखवेल रिडिंग. हे सिम्पल केलेलं आहे आपण काम, याच्यापेक्षा सिम्पल केलेलं आहे स्पायरलमध्ये. स्पायरलमध्ये घ्यायचा पॉइंटर दाखवून द्यायचा, पॉइंटर स्केल दाखवेल. पण हे जे स्पायरल बनवलेलं आहे याचा पण काहीतरी आपल्याला डिझाईन करावं लागेल ना. त्यामुळे हे जे आहे आपण हे जे काढतो आहे, हे रेडियस ऑफ कर्वेचर काढतो आहे. रेडियस ऑफ कर्वेचर काय विचारलं आपल्याला, बघा बोर्डवर बघू आपण, बघा स्क्रीनवर बघा तुम्ही. कॅल्क्युलेट रेडियस ऑफ कर्वेचर प्रोड्यूस व्हेन द स्ट्रीप इज सब्जेक्ट टू अ टेम्परेचर ऑफ 200 डिग्री सेल्सिअस. बघा 200 डिग्री सेल्सिअस म्हणजे एक मॉडरेट टेम्परेचर आहे. या टेम्परेचरवर स्ट्रीपमध्ये किती त्याच्यामध्ये डिफॉर्मेशन होईल, किंवा ते डिफॉर्मेशन इन टर्म्स ऑफ रेडियस कसं आपण काढू, आणि ते रेडियसचं MM मध्ये कसं काढू, MM डिग्री सेल्सिअसमध्ये कसं काढू, याला म्हणते इंजिनिअरिंग. समजतंय का तुम्हाला.
डिस्टुडंट हे काम तर कोणीही करेल. कोणी करेल म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल बघा, आता आय एम कम्पेरिंग विथ इंजिनिअरिंग विथ डॉक्टर. नाऊ यू डोंट गेट कन्फ्यूज ऑर यू डोंट गेट यू कॅन से अँग्री ऑर समथिंग. मी जस्ट तुम्हाला एक्झाम्पल देतो आहे की व्हॉट इज एक्झॅक्टली. बघा, डॉक्टर काय करतात, फॉर एक्झाम्पल डायलिसिस मशीन. डायलिसिस मशीन कोण बनवते माहिती आहे का तुम्हाला? इंजिनियर्स, मेकॅनिकल इंजिनियर बेसिकली. डॉक्टर काय करतात, त्याचं वर्किंग करू शकतो, ऑपरेशन करू शकतात, त्याला ते व्यवस्थित अटॅच करून देणं किंवा हे करणे किंवा त्याचा रोल व्यवस्थित करणं, पण एक्झॅक्ट वर्क कोणी केलं आहे त्याच्यावर. किंवा तुम्ही हे बघा, साधं बी पी अपरॅटस, ब्लड प्रेशर जे आपण मेजर करतो त्यामध्ये हे दिसतं तुम्हाला, प्रेशर गेज असतो. किंवा जुन्या काळामध्ये जर आपण बघितलं त्यामध्ये ते मर्क्युरी कॉलम असायचं, मग ब्लडचं प्रेशर किती आहे, 160/80, 120/80 कसं मेजर करायचं, काय मेजर करायचं हे डॉक्टरला माहिती आहे. परंतु ते अपरॅटस कसं बनवलेलं आहे हे इंजिनियर लोकांना माहीत असतं. म्हणजे काय आहे, मी काय सांगतोय तुम्हाला, इथे बघायचं आहे, तुम्ही रिडिंग बघू शकता. बघा, स्पायरल कोणीही म्हणजे एक्सपायजेड व्यक्ती काय करेल, हा बायोमेट्रिक स्पायरल डिवाइस असेल आणि हे एक पॉइंटर लावला असेल आणि हे त्याच्यावर स्केल असेल आणि याच्यात सरळ सरळ काय होईल, आपण त्याला हायर टेम्परेचरला त्याला हे करून देऊ, एक्सपोज करून देऊ आणि हे स्के पॉइंटर असा मूव्ह होईल आणि पॉइंटर इथे येईल, इथे 200 डिग्री सेल्सिअस आपल्याला आन्सर देऊन देईल. मग झालं का आपली इंजिनिअरिंग संपली का इथं? समजताय का तुम्हाला? इंजिनिअरिंग संपली का आपली इथे? नाही, इंजिनिअरिंग सुरू झाली इथे. 200 डिग्री सेल्सिअस तर अन्सर त्यांनी दिलाय, पण ठीक आहे, देऊ द्या त्याला अन्सर, पण ते अन्सर कसं आलेलं आहे दॅट इज इम्पॉर्टंट. ते कोण सांगेल आपल्याला? हु विल टेल धिस? तर धिस इम्पेरिकल फॉर्म्युला. हा इम्पेरिकल फॉर्म्युला कसा बनत असते? तर बाय एक्सपेरिमेंटेशन. कसं बनत असते? बाय एक्सपेरिमेंटेशन. चला तर बघू आपण आता काय फॉर्म्युला आहे. R इज इक्वल्स टू टी 3 1 + m² + 1 × 1 + m × n (((m)) / 6 α2 - α1 t - t0 1 + m)² फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. साधारणपणे काय राहते, जे इम्पेरिकल फॉर्म्युले असतात ते स्टँडर्ड फॉर्म्युले असतात आणि ते फॉर्म्युले आपण ऍज सच जसच्या तसे युज करतो आणि ते फॉर्म्युले आपल्याला म्हणजे जर फॉर एक्झाम्पल तुम्ही 7th सेमिस्टरमध्ये जर बघितलं मशीन डिझाईन अँड ड्रॉईंग तर जे फॉर्म्युले असतात त्याचं डाटा बुक असते आणि ते डाटा बुक कॅरी करायची तुम्हाला परमिशन असते एक्झाम रूममध्ये. कारण ते डाटा ते फॉर्म्युले जे असतात ते पार्ट होण्याजोगते नसते. हा त्यातलाच फॉर्म्युला आहे एक, परंतु तुम्हाला हा फॉर्म्युला परमिटेड नाही आहे एक्झाम रूममध्ये घेऊन जायला. हा फॉर्म्युला तुम्हाला पार्ट करावा लागेल. ठीक आहे, काही कठीण नाही आहे. तुम्ही जर बघितलं इथे तर तुमच्या लक्षात येईल इथे टी तर तुम्हाला घ्यावाच लागेल. हा टी म्हणजे काय आहे? टी म्हणजे हा T1 + T2 असतो. ठीक आहे, 3 1 + m² एम काय असतो? एम आहे T1/T2. ठीक आहे, तो आपण घेतलाय 1, पुढे गेला तो हा 1 + m. इथे एम स्क्वेअर आहे, बघा स्क्वेअर आहे. तुम्ही टेलर सिरीज पाहिली आहे का? टेलर सिरीज सारखा किंवा डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएशन सारखा आहे. इथं स्क्वेअर येते, इथं काहीच येत नाही, इथे प्रोडक्ट येतो आणि इथं इन्व्हर्सला जाते. समजताय का तुम्हाला? इथं स्क्वेअर आहे, इथं 1 पॉवर आहे, इथे इन्व्हर्स आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या थोडंसं, याला असं आपल्याला करता येईल, असं लक्षात ठेवता येईल, असं मेमोराईज करता येईल. ठीक आहे, आणि असं जर आपण व्हॅल्यूज पुट केलं, तुम्ही व्हॅल्यूज पुट करा, कॅल्क्युलेटर घेऊन बसा सोबत, तुमचा अन्सर इथे येऊन जाईल. हे काय झालं, रेडियस ऑफ कर्वेचर कितीला? 712 mm. किती टेम्परेचरला आला हा? 200 डिग्री सेल्सिअसला. म्हणजे आपण एक स्केल बनवू शकतो का इथे? हो, बनवू शकतो स्केल. म्हणजे कशी स्केल बनवणार आपण? 712 जर 200 डिग्री सेल्सिअसवर जर 712 आला आहे हा डिफ्लेक्शन, तर 300 डिग्री सेल्सिअसला किती येऊ शकतो? 400 डिग्री सेल्सिअसला किती येऊ शकतो? समजताय का तुम्हाला? अशी काय बनणार आहे? एक स्केल बनणार आहे आणि ती स्केल काय राहील? कॅलिब्रेटेड स्केल. आणि त्या स्केलचा मग आपण पुढच्या रिडिंगसाठी फक्त आपण हे काय करू, रेडियस ऑफ कर्वेचरवरून आपण टेम्परेचर किती आहे हे सांगू शकू. समजताय का तुम्हाला? हे कसं रिलेशन असते, हे कसं आपण मेजर करतो? वी आर मेजरिंग द आउटपुट. समजताय का तुम्हाला? वी आर मेजरिंग द आउटपुट. आणि आउटपुट मेजरमेंटसाठीही इंजिनिअरिंग पाहिजे असते, कारण फक्त इन्स्ट्रुमेंट आहे लावून दिलं म्हणून चालत नाही. तर ते इन्स्ट्रुमेंट वर्क कसं करते आणि ते इन्स्ट्रुमेंट मध्ये बेसिक कन्सेप्ट काय आहे दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. समजलंय तुम्हाला? चला तर आपण आता RTD बघू. RTD काय? एक थर्मल टेम्परेचर मेजर करणारा एक डिवाइस आहे. चला RTD वर येऊ आपण. हा RTD पहिले मी तुम्हाला PDF मधून समजून सांगतो, मी दाखवतो तुम्हाला RTD. RTD म्हणजे काय? रेजिस्टन्स टेम्परेचर डिटेक्टर, याला RTDs म्हणते शॉर्टकटमध्ये.
तर आरटीडी म्हणजे काय एक्झॅक्टली? तर आरटीडी काही नाही, आरटीडी एक रेजिस्टन्स आहे, एक रेजिस्टन्स आहे. त्या रेजिस्टन्सचा यूज करून आपण टेम्परेचर मेजर करतो. बघा, ही रेजिस्टन्स वायर आहे, दिसतंय का तुम्हाला? मी आता रेड पेन दाखवतो, तुम्हाला दिसतंय कॉईल सारखी गुंडाळलेली आहे. ही आहे रेजिस्टन्स वायर. कशावर गुंडाळलेली आहे? सिरॅमिकवर. हे काय आहे? सिरॅमिक फॉर्मर. सिरॅमिकवर ती वायर काय केलेली आहे? गुंडाळलेली आहे. ठीक आहे, हे काय आहे? लीड्स आपण काढलेल्या आहेत दोन बाहेर. आणि हे काय आहे? मेटल, मेटल शील्थ म्हणू आपण याला, मेटल शील्थ. याच्या आतमध्ये काय आहे? याच्या आतमध्ये हे, याच्या आतमध्ये आपण म्हणू, सॉरी, मेटल शीथ दिसून, याच्या आतमध्ये काय आहे? मेटल शीथ, शीत आहे. शीत म्हणजे काय? क्लोज फिटिंग किंवा शीत आपण बसवलेली आहे. बघा, हे काय? रेजिस्टन्स एलिमेंट, दिसतंय तुम्हाला? ठीक आहे, हा इन्सुलेटिंग आहे, म्हणजे हा सिरॅमिक असेल, समजतंय? सिरॅमिक इन्सुलेटरचं काम करतो. आणि याच्यावर ही वायर गुंडाळलेली आहे, ही कॉईलच्या फॉर्ममध्ये, समजतंय तुम्हाला? आणि ही शीत, शीत, शीत म्हणजे काय असते? गुगल करा तुम्ही, तुम्हाला समजेल. शीत म्हणजे टाईट केसिंग, टाईट आपण काय केलं आहे? त्याला फिट केलं आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे कोणाला? हे तर तुम्हाला कन्स्ट्रक्शन समजलं असेल, पण मी तुम्हाला बेसिक सांगतो समजावून. याच्या मागचं रेजिस्टन्स म्हणजे काय असते? रेजिस्टन्स आर इज इक्वल्स टू, आर इज इक्वल्स टू काय असते? रेजिस्टिव्हिटी रो इन टू एल अपॉन ए. हा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला? नसेल माहीत तर लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला रेजिस्टन्स. रेजिस्टन्स कसा चेंज होतो? जर एल चेंज झाला तर, जर ए चेंज झाला तर, आणि जर रो चेंज झाला तर. रो काय? रो रेजिस्टेड. रो कशावर डिपेंड असतो? रो कशावर डिपेंड नाही आहे, रो ही प्रॉपर्टी आहे मटेरियलची. रो हे मटेरियल टू मटेरियल काय होते? व्हॅरी होते. आणि हा फिक्स असतो एखाद्या पर्टिक्युलर मटेरियलला. ठीक आहे, डिअर स्टुडंट, जर रेजिस्टन्स व्हॅरी कशावरून होतो? मग रेजिस्टन्स व्हॅरी होतो जर करंट व्हॅरी झाला तर. रेजिस्टन्स म्हणजे काय? अपोज टू करंट. आणि करंट जर व्हॅरी झाला तर रेजिस्टन्स काय होतो? चेंज होतो. आणि रेजिस्टन्स कशामुळे चेंज होतो? हा तर करंट समजला असेल तुम्हाला, हा तर म्हणजे फिजिकल फिनॉमिनॉन आहे. ठीक आहे, कारण आपल्याला माहित आहे व्ही इज इक्वल्स टू आय आर, व्ही इज इक्वल्स टू आय आर. ठीक आहे, हां, त्यामुळे ते लक्षात घ्या. करंट कशाने चेंज होईल? टेम्परेचर चेंज झालं तर करंट चेंज होईल, करंट चेंज झाला तर रेजिस्टन्स चेंज होईल. म्हणजे इनडायरेक्टली काय म्हणू आपण? जर टेम्परेचर चेंज झालं तर रेजिस्टन्स चेंज होईल, असं आपण इथे स्टेटमेंट मी म्हणतो आहे. कारण त्याच्या मागे कारण आहे, कारण टेम्परेचर चेंज झालं तर करंट चेंज होतो, करंट चेंज झाला तर रेजिस्टन्स. एक तुम्हाला रिझन समजलं असेल. सेकंड रिझन काय आहे? जर काय चेंज झाला तर लेंथ किंवा एरिया. लेंथ आणि एरिया काय आहे? हे फिजिकल पॅरामीटर. हे कसे चेंज होतील? हे टेम्परेचर मध्ये काय होईल आपण पाहिलं. अनइवन हिटिंग जर कॉईलची झाली किंवा कॉईल जर हिट झाली किंवा, तर काय होईल? याच्यामध्ये काय होईल? वायर आहे जो छोटासा, त्याच्यामध्ये लेंथ आणि एरियामध्ये चेंजेस होतील. मग ते लेंथ आणि एरियामध्ये चेंज झाले तर रेजिस्टन्समध्ये चेंज होईल, रेजिस्टन्समध्ये चेंज झाले तर ते आपण मेजर करू. म्हणजे समजतंय का तुम्हाला? इफ देर इज अ चेंज इन द टेम्परेचर, दॅट चेंज विल डायरेक्टली रिलेटेड टू द रेजिस्टन्स. म्हणजे किंवा दॅट चेंज विल लीड टू चेंज द रेजिस्टन्स. आणि मग रेजिस्टन्समध्ये चेंज झाला तर काय चेंज होईल? म्हणजे तो चेंज आपण मेजर करू. कसा मेजर करू? तर एक व्हेरी गुड एक अपरॅटस जे आपण नेहमीच वापरत असतो, त्याचं नाव तुम्हाला पाठ झालं असेल, ते म्हणजे व्हीटस्टोन ब्रिज. व्हीटस्टोन ब्रिज म्हणजे काय असते? किती दा सांगितलं असेल मी तुम्हाला. हे व्हीटस्टोन ब्रिजमध्ये काय असते? व्हीटस्टोन ब्रिजमध्ये काय असते? व्हीटस्टोन ब्रिज हा एक रेजिस्टन्स असते, ज्यामध्ये चार रेजिस्टन्स असते. आणि हे चार रेजिस्टन्स असे आपण मॅच करतो की हा जो डिफ्लेक्शन दाखवतो हा नल डिफ्लेक्शन दाखवतो. ठीक आहे, आणि फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, आपण कितीदा जरी याला डिस्कस केला तरी हा टॉपिक खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप महत्त्वाचा पण आहे. हा काय आहे? आर वन. हा काय आहे? आर टू. हा काय आहे? आर थ्री. आणि हा काय आहे? आर फोर. आता बघा, हा जो रेजिस्टन्स आहे आर वन अपॉन आर टू, हा इक्वल असेल कोणाला? इक्वल असेल आर थ्री अपॉन आर फोर. मग आपण काय करू? आपण एक रेजिस्टन्स फक्त घेऊन जाऊ. कुठं? हा जो एक रेजिस्टन्स असेल आर थ्री, याला घेऊन जाऊ इथे.
किंवा किंवा म्हणा याला हा हा इक्वल ठीक आहे. आणि ह्या रेशो आपल्याला माहित आहे, हे रिलेशन आपल्याला माहित आहे. मग चेंजेस याच्यामध्ये चेंज होणार नाही, हे ऍटमॉस्फिअरमध्ये ठेवू आपण, म्हणजे रेफरन्स पॉईंटला, ऍटमॉस्फिअर म्हणजे रेफरन्स पॉईंटला ठेवू ज्याचं टेम्परेचर आपल्याला मेजर करायचं आहे. आणि याला काय करू आपण, आर थ्रीला आपण एक्सपोज करू याच्यामध्ये, ज्याचं टेम्परेचर मेजर करायचं आहे त्याला. आणि R1 R2 आणि हे जे आहे R4 याला आपण रेफरन्ससाठी ज्याच्या रिलेटेड टेम्परेचर मेजर करायचं तिथे ठेवू. समजताय का तुम्हाला? मग काय होईल, R3 चेंजेस येतील. का बरं चेंज येणार R3? कारण R3 हा त्या टेम्परेचरला सस्टेन करेल किंवा त्या टेम्परेचरच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मग त्याच्याचमुळे R1, R2 आणि R4 चेंजेस येतील. समजताय का तुम्हाला? येस ऑर नो डिअर स्टुडंट्स. R1, R2 आणि R4 काय राहील? कॉन्स्टंट राहील. सॉरी, चेंजेस येतील असं म्हटलं का मी आता? R1, R2, R3 काय R4 काय राहील? कॉन्स्टंट राहील. R3 याच्यामध्ये चेंज येईल असं म्हणतो तुम्हाला. त्यामुळे हा जो आहे रिडिंगमध्ये चेंज येतील. कशामुळे चेंज येईल? तो R3 चेंज येईल. काही अडचण आहे कोणाला? ठीक आहे, एवढं सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे याच्याबद्दल, रेझिस्टन्स थर्मामीटर. परंतु रेझिस्टन्स थर्मामीटर जर आपण वाचू तर त्यात आपल्याला इन्फॉर्मेशन थोडीशी वेगळी भेटणार आहे. हे मी तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगितलं आहे. बघा इथं बघू आपण, ॲज द टेम्परेचर चेंजेस द रेझिस्टन्स ऑफ कंडक्टर ऑल्सो चेंजेस. ठीक आहे, दिस इज ड्यू टू टू फॅक्टर. दिस इज ड्यू टू टू फॅक्टर्स. नंबर वन, डायमेन्शनल चेंजेस ड्यू टू एक्सपान्शन ऑर कॉन्ट्रॅक्शन. ठीक आहे. आणि दुसरं काय, चेंज इन करंट. करंट चेंज झाला की रेजिस्टन्सही चेंज होईल. जस्ट सॉरी डिअर स्टुडंट्स. देअरफोर इफ इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स ऑफ वायर ऑफ नोन अँड कॅलिब्रेटेड मटेरियल इज मेजर्ड, द टेम्परेचर ऑफ वायर कॅन बी डिटरमाइन. बघा, R इज इक्वल्स टू रो एल अपॉन, हे मी तुम्हाला समजून सांगितलं. रेजिस्टिव्हिटी काय, एल काय, ए काय, एक रिलेशन तुम्ही आणखी लक्षात घ्या. R = R0 1+α T + α T² म्हणजे हे कसं रिलेशन आहे टेम्परेचर सोबत रेजिस्टन्स. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं डायरेक्ट रिलेशन आहे म्हणून ते असं रिलेशन. जसं जसं टेम्परेचर वाढेल तसं तसं रेजिस्टन्स वाढणार आहे. लिनियर नाही म्हणता येईल आपल्याला, कारण इथं कॉन्स्टंट आहे, इथं लिनियर आहे, इथं पॅराबोलिक आहे. त्यामुळे हे पॉलिनॉमियल रिलेशन आहे, दॅट वी कॅन नॉट कमेंट. बट मी एवढं सांगू शकतो तुम्हाला की टेम्परेचर वाढलं की रेजिस्टन्स वाढणार आहे, कारण इथं पण वाढेल इथं पण वाढेल. ठीक आहे. आणि टेम्परेचर अल्फा आणि बीटा काय, कॉन्स्टंट्स आहे. आणि थर्मामीटरमध्ये कोणते कोणते पार्ट आहे, म्हणजे आपल्या जो डिवाइस आहे आपल्याला जो बघा, त्याच्यामध्ये कोणते कोणते पार्ट आहे बघा, काय काय सांगितलं आहे. रेजिस्टन्स एलिमेंट ऑर बल्ब म्हणजे कोणता आहे, हा सुटेबल इलेक्ट्रिक लीड, म्हणजे हे लीड हे बाहेर काढून ठेवतो आपण, ह्या कशाला कनेक्ट करतो आपण, ह्या त्याला कन्वर्ट जो करेल त्या याला रेजिस्टन्सला टेम्परेचरच्या फॉर्ममध्ये किंवा रिडिंगच्या फॉर्ममध्ये त्यासाठी बाहेर काढतो आपण. इंडिकेटिंग रेकॉर्डिंग ऑर रेजिस्टन्स मेजरिंग इन्स्ट्रुमेंट. इंडिकेटिंग म्हणजे याला लागेल असेल तिथे, याच्यामध्ये दिसणार आपल्याला. ठीक आहे. द बल्ब इज युजली इन द फॉर्म ऑफ कॉईल ऑफ व्हेरी फाईन प्लॅटिनम निकेल ऑर कॉपर वाउंड ऑन नॉन कंडक्टिव्हली ऑन टू इन्सुलेटिंग सिरॅमिक सपोर्ट. लीड्स आर टेकन आउट ऑफ द थर्मामीटर फॉर मेजरमेंट ऑफ द चेंज इन रेजिस्टन्स इन ऑर्डर टू डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ टेम्परेचर. द चेंज इन रेजिस्टन्स इज युजली मेजर्ड बाय व्हीटस्टोन ब्रिज. झालं आहे आपलं समजून सांगून आता. विच मे बी यूज आयदर इन नल कंडिशन ऑर इन डिफ्लेक्टेड कंडिशन. हे नल कंडिशन काय, डिफ्लेक्शन कंडिशन काय, तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. शोज द सेक्शन इलिस्ट्रेटिंग द, हे दाखवत आहे तुम्हाला 5.B.3 हे डायग्राम. ठीक आहे, वरची डायग्राम. रेंज किती आहे, 160 to 600. आणि इंडस्ट्रियल रेजिस्टन्स थर्मामीटर ऑफन रेपोर्ट एज RTD, त्याला RTDs म्हणतो आपण, म्हणजे आपण म्हणजे इंडस्ट्रीमध्ये. ठीक आहे. आता याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेजेस आणि आपल्याला डिझायरेबल प्रॉपर्टीज बघायचे. काय प्रॉपर्टीज आहे याच्या, लिनियरिटी ऑफ टेम्परेचर रेजिस्टन्स रिलेशनशिप. लिनियर रिलेशनशिप असं यांचं म्हणणं आहे. आणि लिनियर रिलेशनशिपचे फायदे किती आहे हे मी तुम्हाला बऱ्याचदा समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. रिलेटिव्हली लार्ज चेंज इन रेजिस्टन्स विथ टेम्परेचर इन ऑर्डर टू हॅव द गुड सेन्सिटिव्हिटी. म्हणजे काय, गुड सेन्सिटिव्हिटी आपण त्याला ठेवू शकतो. छोट्याशा टेम्परेचरला जास्त रेजिस्टन्समध्ये चेंज त्याच्यामध्ये होऊ शकते. शूड प्रोव्हाइड कन्सिस्टंट रेजिस्टन्स टेम्परेचर रिलेशनशिप टू प्रोव्हाइड रिलायबल युनिफॉर्मिटी. कशी आहे, कन्सिस्टंट रेजिस्टन्स टेम्परेचर रिलेशनशिप कन्सिस्टंट आहे. म्हणजे असं नाही की टाईम झाल्यानंतर, म्हणजे टाईम बिंग नंतर काही वर्षानंतर किंवा तो हे होईल तर इनकन्सिस्टन्सी होईल, तसं नाही. कन्सिस्टंट हाय सेन्सिटिव्हिटी. हाय सेन्सिटिव्ह म्हणजे काय, कमी टेम्परेचरलाही जास्त तो
काय होऊ शकतं, रिडिंग देईल आपल्याला. रेजिस्टन्स टू करोजन अँड ऍब्सॉर्प्शन, आता यात की प्रश्नच नाही. निकेल क्रोमियमच्या वायर आपण यूज करणार आहे तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये करोजनला रेजिस्टन्स असेल. शुडंट चेंज फेज ऑर स्टेट विथ द रिजनेबल टेम्परेचर. फेज कसं चेंज करणार आहे, कारण मेटल आहे, मेटलला जर फेज चेंज करायला तर टेम्परेचर खूप जास्त लागेल. समजत आहे तुम्हाला? याचे ॲडव्हान्टेजेस बघू आणि डिसॲडव्हान्टेजेस बघू आणि थर्मिस्टरला सुरुवात करू. ॲडव्हान्टेजेस काय याचे? सिम्प्लिसिटी अँड ॲक्युरेसी ऑफ ऑपरेशन. समजलंय तुम्हाला? सिम्प्लिसिटी आहे, सिम्पली समजून घ्या. रेजिस्ट करोजन अँड फिजिकली स्टेबल. करोजनला रेजिस्ट करेल कारण निकेल आणि क्रोमियमचे आपण बाहेर वापरतो. इझी इन्स्टॉलेशन अँड रिप्लेसमेंट ऑफ सेन्सिंग बल्ब. सेन्सिंग बल्बची जी ही असेल कॉईल, ती आपण इझिली काढून दुसरी लावू शकतो. पॉसिबिलिटी ऑफ मच लार्ज डिस्टन्स बिटवीन द टेम्परेचर सेन्सिंग एलिमेंट अँड इंडिकेशन एलिमेंट. हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. म्हणजे आपण किती दूरवरून टेम्परेचर सेन्सिंग आणि टेम्परेचर मेजरिंग करू शकतो. फॉर एक्झाम्पल, फर्नेस असेल, तिथे वॉलचं टेम्परेचर घ्यायचं असेल, तर आपल्याला जर आपण जर इन्स्ट्रुमेंट लावलो, कोणते इन्स्ट्रुमेंट, फॉर एक्झाम्पल जर आपण कॅन्टिलिव्हर बीम हे बायमेटलवाला लावलं, तर आपल्याला तिथंच उभं राहावं लागेल, बरोबर आहे. परंतु हे जे डिवाइस आहे हे आपण दूरही लावू शकतो. रिमोटमध्ये वर आपण रिडिंग घेऊ शकतो. त्याचा जो इंडिकेटर आहे, इंडिकेटर दूर लावू शकतो. समजत आहे का तुम्हाला? इझी चेक ऑन ॲक्युरेसी ऑफ द मेजरिंग सर्किट बाय सबस्टिट्युटिंग द स्टँडर्ड रेजिस्टन्स. बरोबर आहे. स्टँडर्ड रेजिस्टन्स आपण R1, R2, R3, R4 सिलेक्ट केलेले आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याची ॲक्युरेसीही चेक करू शकतो. नंतर काय? फ्लेक्झिबिलिटी विथ रिगार्ड टू द चॉईस ऑफ द मेजरिंग इक्विपमेंट अँड इंटरचेंजेबिलिटी ऑफ द एलिमेंट अँड असेंब्ली ऑफ द कंपोनंट. फ्लेक्झिबिलिटी आहे, आपण इंटरचेंज करू शकतो, बरोबर आहे. रेजिस्टन्स एलिमेंट कॅन बी यूज टू मेजर डिफरन्शियल टेम्परेचर. ठीक आहे. डिसएडव्हान्टेज काय याच्यामध्ये? मोर लॅग बिकॉज थर्मामीटर इज इनव्हेरिएबली इन्क्लोज इन प्रोटेक्टिंग शीट. हा एक महत्वाचा पॉईंट आहे. त्याला म्हणजे टेम्परेचर एक सफिशियंट टेम्परेचर त्याला येऊ द्यावं लागेल सुरुवातीला, कारण ते एका शीटमध्ये आहे. त्याला सीटला पूर्ण टेम्परेचर बिल्डअप व्हायला थोडासा वेळ लागेल, थोडासा लॅग लागेल. इनिशियल त्याला लॅग म्हणतो आपण. ठीक आहे. पॉसिबिलिटी ऑफ करंट लिकेज बिटवीन द रेजिस्टन्स एलिमेंट अँड द ग्राउंड. याच्यामध्ये करंट लिकेजची पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे. रिलेटिव्हली एक्सपेन्सिव्ह असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण तसे मटेरियल यूज करतोय. रेजिस्टन्स चेंज ड्यू टू टेम्परेचर चेंज ऑफ मेजरिंग रेजिस्टर. ठीक आहे. टेम्परेचर मेजरिंग रेजिस्टरचं जरी टेम्परेचर चेंज झालं तरीही याच्यामध्ये चेंज होऊ शकतो रेजिस्टन्समध्ये. तर हे याचे काय आहे? डिसएडव्हान्टेजेस. डिअर स्टुडंट्स, आता वेळ बराच झालेला आहे आपला. आपण काय करू, नेक्स्ट लेक्चरमध्ये पहिले हे रिवाईज करू आणि मग आपण नेक्स्ट लेक्चरला सुरुवात करू. हे तुम्हाला थोडंसं वर गेलं असेल, तुम्ही एकदा बघून घ्या RTD. तुम्हाला नसेल समजलं तर आपण याला रिवाईज करू व्यवस्थित. मी तुम्हाला जस्ट 2 मिनिटांमध्ये सांगतो काय RTD. RTD काही कठीण काम नाही आहे, रेजिस्टन्स आहे हा. ठीक आहे. याचा रेजिस्टन्स आपल्याला मेजर करायचा आहे. रेजिस्टन्स कसा मेजर करू आपण? तर म्हणजे टेम्परेचर चेंज झालं तर रेजिस्टन्स चेंज होईल आणि रेजिस्टन्स आपण मेजर करू, बस एवढं सिम्पल आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये कठीण नाही आहे काही. मी तुम्हाला आणखी नेक्स्ट लेक्चरमध्ये याला व्यवस्थित रिवाईज करून देईल, परंतु आता हे सध्या खूप ओव्हरलोडेड झालेलं आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ ऐका, आपण हा एकदा याला व्यवस्थित हळूवारपणे शांतीने नेक्स्ट लेक्चरमध्ये व्यवस्थित रिवाईज करू. So thank you very much.